Hello students, welcome to my video and my channel English Guru by JP Taidi. Today we are going to learn about first lesson and astrologers, which is written by R.K. Narayan. R.K. Narayan is a very famous Indian writer writing in English. He is the author of 14 novels, 5 volumes, short stories, and number of travelogies. Travelogies means प्रवास वर्णन तुम्ही त्याला म्हणू शकता. As you can see in the introductions, his most famous work is Malgudi Days. Malgudi, My Days, which is also known as Malgudi Days, and we have seen so many series on the television. So he is also he described in his Malgudi Days a realistic character which is typically set in a South India, and their simple living has been described in it. Then he wrote so many short stories, novels such as there the list is given: Swami and Friend, The Bachelor of Arts, The Dark Room, An Astrologer's Day, and other stories. Mr. Sampath, The Financial Expert, Wedding for the Mahatma, and The Guide, and other books. His famous work, The Guide, has been rewarded by the Sahitya Academy Award in 1961, which is very most famous literary honor in our India. So let us move toward the lesson, An Astrologer's Day. This is an irony of astrologers who pretended to have a supernatural power that coincidentally turned out to be true. हे एक आयर्नी म्हणजे विडंबन आहे की एक ॲस्ट्रॉलॉजर जो असतो तो दाखवण्याचा प्रयत्न करतो की त्याच्याकडे फार अद्भुत असं नॉलेज आहे, अद्भुत असं ज्ञान आहे, आणि त्या ज्ञानाच्या भरोशावरती तो पर कोइन्सिडेंटली लोकांचं जे काही भवितव्य सांगत असतो ते खरंसुद्धा निघत असते. सो देन ॲन ॲस्ट्रॉलॉजर्स डे, फ्रॉम द टायटल वी कम टू नो दॅट एका भविष्य सांगणाऱ्या व्यक्तीचं जे काही एका दिवसाचा जे काही प्रवास असतो किंवा जे काही एक जीवन तो कसा काढत असतो त्याबद्दलचं वर्णन या धड्यामध्ये दिलेलं आहे. ॲक्च्युली इट इज अ स्टोरी ऑफ ॲन ॲस्ट्रॉलॉजर्स, की एका ॲस्ट्रॉलॉजीची स्टोरी आहे. सो लेट्स मूव टुवर्ड द लेसन. Punctually at midday, he opened his bag and spread out his professional equipment, which consists of a dozen cowrie shells, a square piece of a cloth with obscure mystic charts on it, a notebook, and a bundle of a Palmyra writing. Punctually at the midday, he opened his bag. तो जो काही मध्यंतराचा काळ दुपार झालेली असते आणि दुपारच्या वेळेस तो जो काही ॲस्ट्रॉलॉजर आहे हा त्याची स्वतःची बॅग उघडतो आणि त्याचं प्रोफेशनल इक्विपमेंट म्हणजेच त्याचे जे काही साहित्य. आता प्रत्येक ॲस्ट्रॉलॉजरकडे जे काही साहित्य असते त्या साहित्याचा आधार घेऊन तो ॲस्ट्रॉलॉजर भवितव्य सांगत असतो, ते तो इक्विपमेंट तिथे टाकत असतो, त्या फडक्यावर टाकत असतो. उदाहरणार्थ डझन्स कोरी शेल्स, कवडी म्हणू शकतो त्याला आपण. स्क्वेअर पीस ऑफ अ क्लॉथ विच ॲब्स्क्युअर मिस्टिक चार्ट्स ऑन इट, एक असा कपडा असतो, त्या कपड्यावरती विविध प्रकारचे मिस्टिक चार्ट्स असतात. मिस्टिक म्हणजे गूढ असे चार्ट असतात. बंडल ऑफ पॅल्मारा रायटिंग, तर पाम ट्रीच्या पत्त्यावर लिहिलेले जे काहीतरी लिहिलेलं जे एक गूढ असं काहीतरी लिहिलं असते ते पत्तेसुद्धा तो टाकतो बघा. देन पानं म्हणू शकतो आपण त्याला. हिज फोरहेड वॉज रिप्रेडियंट with a scare ash and
व्हर्मिलियन, त्याचं जे काही चेहऱ्यावर जे आहे फोरहेडवरती त्याने एक भस्म लावलेलं असते. ॲश म्हणजे भस्म लावलेलं, रिप्लिडियंट मीन्स चमकणारं, व्हर्मिलियन म्हणजे लाल भडक असं. अँड हिज आईज स्पार्कल्ड विथ द शार्प ॲबनॉर्मल ग्लिम्स विच वॉज रिअली अँड आउटकम ऑफ कंटिन्युअल सर्चिंग फॉर अ कस्टमर. आणि त्याचे जे काही ॲबनॉर्मल अद्भुत असे जे काही डोळे असतात त्याच्यातून तो त्याच्या कस्टमरांचा, त्याच्या ग्राहकांचा शोध घेत असतो. विच इज सिम्पल क्लायंट टूक टू बी अ प्रोफेटिक लाईट अँड फेल्ट कम्फर्टेड. की तिथे जे काही त्याचे जे काही सिम्पल क्लायंट, एकदम असे साधेभोळे विचार असे क्लायंट त्याच्याकडे येत असतात की जे भविष्य विचारण्याकरिता त्याच्याकडे आलेले असतात. अशा त्या साध्याभोळ्या ग्राहकांची तो वाट बघत असते, त्याचे जे काही डोळे वाट बघत असतात. द पॉवर ऑफ हिज आईज वॉज कन्सिडरेबली enhanced by his position place as they were between the painted forehead and the dark whiskers which is seen down to his cheek. आता बघा त्याचा जो काही फोरहेड आहे, फोरहेडच्या नंतर अ डार्क विस्कर्ड विच स्ट्रीम डाऊन टू हिज चीक. डार्क विस्क्युअर म्हणजे काय की त्याची दाढीचे जे कल्ले असतात ते असे लांबलचक ते एकंदरीत त्याच्या गालापर्यंत असतात. अशा प्रकारचं त्याचं ॲपरन्स सांगितलं आहे. इव्हन हाफ विट्स आईज वूड स्पार्कल्ड in such a setting. To crown the effect, he wounded a saffron-colored turban around his head. त्याचं ॲपिरन्स जास्तीत जास्त चांगलं दिसावं, एखादा व्यक्ती त्याच्याकडे आकर्षित व्हावा याकरिता त्याने सॅफ्रॉन रंगाची, केसरी रंगाची पगडीसुद्धा घातलेली असते. दिस कलर सीम्स नेवर फेल्ड. आणि त्याचा जो काही हा कलर आहे हा कधीच फेल होत नाही. सॅफ्रॉन कलर, केसरी रंगाचा कलर. पीपल वेअर्स अट्रॅक्टेड टू हिम ॲज बी आर अट्रॅक्टेड टू कॉस्मॉस अँड डालिया स्टार्क. लोक त्याच्याकडे अशा प्रकारे आकर्षित होतात ज्या प्रकारे ज्या मधमाशा आहेत त्या फुलांकडे किंवा फुलांच्या दाढीकडे आकर्षित होत असतात, त्या प्रकारे लोक त्याच्याकडे आकर्षित होतात. ही सॅट under the bow of a spreading termite tree which franked a path turning through the town hall park. की तो जो आहे he sat under the bow of a spreading tamarind tree which is frank a path running through the town and hall park. की जे काही टाउन हॉलकडून येणारा जो काही रस्ता आहे त्या रस्त्यावर, मेन रस्त्यावर तो बसलेला असतो. इन सर्च ऑफ हिज क्लायंट. एका चिंचेच्या झाडाखाली तो त्याचे कस्टमर शोधण्याकरिता तिथे तो बसलेला असतो. देन इट वॉज अ रिमार्केबल प्लेस इन मेनी वेज. अ सर्जिंग crowd and was always moving up and down his narrow road from morning till night. की सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्या रस्त्यावर तो बसलेला असतो. आणि each and every person come from the city through that नॅरो रोड. त्या रोडवरूनच त्या सगळ्या लोकांना, जे काही लोक असतील बाजारात येणारे त्या लोकांना तिथे ये जा करावं लागत असते. देन a variety of trades and occupations was represented all along its way. Medicine sellers of stolen hardware and junk, magicians, and above all an auctioneer of a cheap cloth who created enough din all day to attract the whole town. But is all of the descriptions about the बाजार, what we call it बाजार. एखाद्या बाजाराचं डिस्क्रिप्शन इथे लेखक आपल्याला देतो आहे की त्या बाजारामध्ये मेडिसिन सेलर असतात, म्हणजेच औषधी विक्रेते असतात, जुनाट भंगार वस्तू, सेलर ऑफ स्टोलन हार्डवेअर अँड जंक भंगार वस्तू वगैरे विक्रेते असतात, मॅजिशियन जादूगार वगैरे असतात, अँड ऑल अबोव अँड ऑक्शनर ऑफ अ चीप क्लॉथ. ऑक्शनर ऑफ अ चीप क्लॉथ म्हणजे सगळे बोली लावणारे जे काही हलके वगैरे कपडे असतात त्यांचे विक्रेते तिथे आढळतात.
and the whole created enough din all day to attract the whole town. Next to him, the wise for vociferousness come a vendor offered fried groundnuts, आणि त्याच्या बाजूला एक vociferousness means very loudly, making loudly noise, a person who make a loud noise, अशा प्रकारचा एक मोठ्याने आवाज करून जो काही ग्राउंडनट्स विकणारा, फ्राईड म्हणजे भाजलेले जे काही ग्राउंडनट्स आहेत, शेंगदाणे वगैरे, तो विकणारा व्यक्ती जोरजोराने ओरडत असतो. आणि दॅट ही कॉल्ड वेन ही सोल्ड आउट हिज ग्राउंडनट्स ही कॉलिंग बॉम्बे आईस्क्रीम, किंवा आज बॉम्बे आईस्क्रीमसारखे ग्राउंडनट्स माझ्याकडे आहे, और वन डे ही कॉल्ड इट ॲट द दिल्ली आल्मंड्स और राजा डेलिसी एक्सेट्रा. मीन्स लाईक दॅट ही गिव्ज अ डिफरंट काइंड्स ऑफ नेम्स टू द ग्राउंडनट्स. अशा प्रकारे त्या ग्राउंडनट्सला तो वेगवेगळे नावं देण्याचा प्रयत्न तिथे करत असतो टू अट्रॅक्ट द customer. So here is the page number 3, you can see. Then there is the astrologer translated his business by the light of the flare which is crackled and smoke up about the groundnuts heaps hereby. It was a old days. It is a story near about the 19th centuries. So there was not any municipality light, की त्या कालखंडामध्ये कुठल्याच प्रकारचे रस्त्यावरती बाजारामध्ये लाईट्स वगैरे नव्हते. लोक आपापल्या परीने आपल्या दुकानाच्या समोर काही गॅस लाईट वगैरे किंवा काही जे काही उजेड स्वतःच्या घरून जो काही आणलेला लाईट असायचा तो सुरू ते करायचे. तर तो जो काही ग्राउंडनट्सचा जो काही येणारा उजेड आहे, ग्राउंडनट्स विक्रेत्याच्या जो काही लावलेली आग असायची, त्या आगीपासून येणारा उजेड त्याच्या दुकानावर पडायचा, ते इथे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. देन हाफ द एन्चantमेंट ऑफ अ प्लेस वॉज ड्यू टू द फॅक्ट दॅट इट डिड नॉट हॅव बेनिफिट ऑफ अ म्युन्सिपल लाईटिंग. मी तुम्हाला सांगितलेलं म्युन्सिपल लाईटिंग तिथे नव्हती, त्यामुळे हाफ एन्चँटेड म्हणजे असं अद्भुत असं वातावरण तिथे वाटत होतं. देन द प्लेस वॉज लिट अप बाय द शॉप लाईट्स. आजूबाजूला कोणाच्या तरी एखाद्या दुकानामध्ये शॉप लाईट वरून तो जो काही प्रकाश येत होता, तो प्रकाश याच्या दुकानावर पडत होता, आणि त्या प्रकाशातच तो आपला बिचारा जो काही ॲस्ट्रॉलॉजर जो आहे तो आपलं भागून घेत असायचा. 1 or 2 हॅड अ हिसिंग लाईट, गॅस लाईट. एका दुकानकडे गॅस लाईट होता, हिसिंग गॅस लाईट म्हणजे पंपाने भरण्यात येणारा जो काही गॅस लाईट होता, त्याचा प्रकाशामध्ये तो आपलं दुकानवर पडणाऱ्या प्रकाशामध्ये तो आपलं दुकानदारी चालवत असे. सम हॅड नेकेड फेअर्स स्टक ऑन द पोल, सम वेअर लिट अप्स बाय दी ओल्ड सायकल लॅम्प ऑर 1 or 2. एक दुकानकडे काही सायकल लॅम्प असायचा. तो सो देन द ॲस्ट्रॉलॉजर ट्राय टू मॅनेज हिमसेल्फ ऑन द लाईट ऑफ द अदर्स पीपल्स कम्स. ओके, देन द ॲस्ट्रॉलॉजर मॅनेज विदाउट लाईट्स ऑफ देअर ओन. स्वतःच्या लाईट नसल्या कारणामुळे तो मॅनेज करून कसं तरी आपली दुकानदारी चालत असे. इट वॉज अ बी वाइल्डरिंग क्रॉस ऑफ लाईट रेज अँड मुव्हिंग शॅडोज. बी वाइल्डरिंग म्हणजेच कन्फ्युजिंग लाईट्स ती त्याच्या, आणि काही कधी शॅडो पडायची, कधी उजेड पडायचा, कधी अंधार पडायचा, अशा याच्यातच तो आपलं कसं तरी आपली दुकानदारी चालून देते. दिस सूट द ॲस्ट्रॉलॉजर्स व्हेरी वेल for the simple reason that he had not any least intended to be astrologer when he began his life. So here when the astrologer began his life, जेव्हा ॲस्ट्रॉलॉजरने आपलं जीवन सुरू केलं, त्याचं कुठल्याच प्रकारचं उद्दिष्ट नव्हतं की आपण भविष्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजर बनू किंवा भविष्य सांगणारा बनू. अशा प्रकारचे उद्देश ठेवून तो कधीच ॲस्ट्रॉलॉजर बनलेला नव्हता. अँड he knew no more of what was going to happen others than he knew what was going to happen to himself in the next minute. त्याला भविष्यामध्ये त्याच्या जीवनामध्ये नेक्स्ट मिनिटामध्ये काय होणार आहे याबद्दल त्याला स्वतःलाही माहीत नव्हतं. तो इतरांचं भविष्य काय सांगणार, असं आयरनिकली आर के नारायण आपल्याला इथं सांगतायत.
त्यांचं म्हणणं असं आहे की त्या मीन्स इट वॉज नॉट टू बी हिज ॲन्सेस्ट्रल वर्क, की त्याचं काही ते वडिलोपार्जित किंवा वडिलांमार्फत किंवा आजोबा यांच्याकडून आलेलं काही काम तो हे त्याचं नव्हतं. एक मिस इन्सिडंट हॅपन इन हिज लाईफ अँड ड्यू टू दॅट मिस इन्सिडंट एक विचित्र अशी घटना त्याच्या जीवनामध्ये घडली, पुढे दिलेली आहे ते. त्यामुळे तो काय झाला, इव्हेंच्युअली ही बिकम ॲन ॲस्ट्रॉलॉजर. त्याच्यापुढे तो भविष्य सांगणारा बनला. पहा, तेच तो सांगता येते. ही वॉज ॲज मच ॲज अ स्ट्रेंजर टू द स्टार ॲज वेअर हिज इनोसंट कस्टमर. पहा, ही वॉज ॲज मच अ स्ट्रेंजर टू द स्टार्स ॲज वेअर हिज इनोसंट कस्टमर. तो त्याच्या ग्राहक लोकांसाठी ज्या प्रकारे तारे हे तारे जे असतात हे अपरिचित असतात, त्याचप्रकारे तो सुद्धा आपल्या ग्राहकांना अपरिचित होता. एट ही सेड थिंग्ज विच प्लीज अँड ॲस्टॉनिश एव्हरी वन. परंतु तो जे काही बोलायचा त्याच्यामुळे लोक आनंदित व्हायचे. अँड ॲस्टॉनिश मीन्स टू से दॅट वंडर, सरप्राईज. दॅट वॉज अ मॅटर ऑफ अ स्टडी, प्रॅक्टिस अँड शिवर्ड ग्रेस वर्क. हे सगळं दॅट वॉज द मॅटर ऑफ अ स्टडी. एक अभ्यासाचा भाग होता. प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, प्रॅक्टिसचा हा भाग होता. शिवर्ड गेस करणे, अंदाज करणे, या सगळ्याचा तो भाग होता. ऑल द टाईम इट वॉज ॲज मच ॲज ऑनेस्ट मॅन्स लेबर ॲज एनी अदर अँड ही डिझर्व द वेजेस ही कॅरीड होम ॲट द एंड ऑफ द डे. की दिवसाच्या शेवटी जो त्याला जे काही वेजेस म्हणजे उत्पन्न म्हणू शकता किंवा वेतन म्हणू शकता इथे आपण, की जे काही दिवसाला घडीला तो कमवायचा, तो त्याचं ते ऑनेस्टली तो जे काही काम करायचा त्याचं तो ही डिझर्व दॅट वेजेस. तर त्याला त्याचे काही त्याच्या मोबदला त्याला मिळायचा, तो त्याचा मोबदला त्याला पुरेपूर म्हणजे तो त्याचं डिझर्व करतो, त्याचा मेहनतीचा पैसा होता असं लेखकाला इथे सांगायचं आहे. देन पहा, ही लेफ्ट हिज विलेज विदाऊट एनी प्रिव्हियस थॉट ऑर प्लान. त्याने त्याचं जे काही घर आहे, ॲन्सेस्ट्रल घर जे आहे, वडिलोपार्जित घर आहे, ते त्याने सोडलं विदाऊट एनी प्रिव्हियस प्लान ऑर थॉट. कुठल्याच प्रकारचं मनात कोणत्याच प्रकारचं प्लान किंवा विचार न आणता त्याने त्याचं घर त्याने सोडलं. इफ ही हॅड कंटिन्यू, आता त्याने त्याचं घर का सोडलं? बिकॉज मिस इन्सिडंट हॅपन, बट ॲक्च्युली द इन्सिडंट इज नॉट डिस्क्राईब इन दिस पॅराग्राफ, इट इज डिस्क्राईब लॅटर ऑन. देन की तो जो काही घटना आहे ती पुढे दिलेली आहे, इथे दिलेली नाही आहे. दे आर द वन ऑफ द डिस्क्रिप्शन इज गिवन अबाउट दॅट व्हॉट ही वूड डू. जर ॲस्ट्रॉलॉजर तो जर घर सोडून गेला नसता त्याने काय केलं असं ते दिलेलं आहे इथे बघा. इफ ही हॅड कंटिन्यूड देअर ही वूड हॅव कॅरीड ऑन the work of his forefathers, namely tilling the land, living, marrying and ripening in his cornfield. जर तो त्याच्या फोरफादर म्हणजे ॲन्सेस्टर जे काही वडिलोपार्जित जे काही घरदार होते तिथे त्या गावात जर राहिला असता तर कदाचित त्याने तिथे लँडमध्ये काम केलं असतं, तिथेच राहिला असता, लग्न केलं असतं. अँड रायपनिंग हिज कॉर्नफील्ड मक्याची जी काही फील्ड आहे त्यामध्ये त्याने काम केलं असतं. अँड ॲन्सेस्ट्रल होम आणि त्याच्या जे काही वडिलोपार्जित घरात तो राहिला असता. बट दॅट वॉज नॉट टू बी. परंतु असं काही घडलं नाही. ही हॅड टू लिव्ह द होम विदाऊट टेलिंग एनी वन. त्याला ते घर सोडावं लागलं कोणाला न सांगता. अँड ही कुड नॉट रेस्ट टिल ही लेफ्ट इट बिहाइंड अ कपल ऑफ 100 miles. आणि त्याने हजारो किलोमीटर, शेकडो मैल दूर तो ह्या दुसऱ्या गावामध्ये राहण्याकरिता आला. टू अ विलेज इट इज अ ग्रेट डील ॲज इफ ॲन ओशन्स फ्लोडेड बिटवीन. की तो त्या विलेजमध्ये राहण्याकरिता आला आणि तिथेच तो सेटल झाला. देन he had working analysis of mankind troubles. He had working analysis of mankind troubles. लोकांचे जे काही ट्रबल्स आहे, ट्रबल्स म्हणजे समस्या वगैरे आहेत, त्याच्यावर तो ॲनालिसिस करायचा, डिस्क्रिप्शन करायचा, विस्तृतीकरण करायचा. मॅरेज, मनी अँड ट्रँगल्स ऑफ ह्युमन टाईज. जे काही पण लग्न किंवा पैशांचा व्यवहार लोकांचे किंवा ट्रँगल्स ऑफ ह्युमन टाईज, लोकांची जी काही समस्या असते त्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा. लॉंग प्रॅक्टिस हॅज शार्पन हिज प्रिस्क्रिप्शन्स
within 5 minutes he understood what was going. एक लॉंग प्रॅक्टिस ॲज अ प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. भविष्य सांगणाऱ्या व्यक्तीची जर प्रॅक्टिस चांगली असली तर त्याच्यामुळे त्याचं जे काही कला आहे ती जास्त विखुरते, जास्त बहरते. त्याप्रकारे हिअर विदिन अ 5 minutes he अंडरस्टँड व्हॉट इज द प्रॉब्लेम विथ द मॅन ऑर विथ द कस्टमर. की 5च मिनिटं त्याला समजायचं की नेमकं ह्या व्यक्तीचा काय प्रॉब्लेम आहे वगैरे वगैरे. अँड ही चार्जेस 3 पैसा पर क्वेश्चन. आणि तो एका क्वेश्चनला जवळपास 3 पैसे तो घ्यायचा. ही नेवर ओपन हिज माउथ टिल द अदर हॅड स्पोकन फॉर ॲटलिस्ट 10 minutes. बघा, तो त्याचं तोंडसुद्धा उघडायचं नाही जोपर्यंत समोरचा व्यक्ती जवळपास 10 मिनटं तरी बोलत नाही, तोपर्यंत तो एक शब्दही तोंडातून काढत नसे. विच प्रोव्हाइडेड हिम इनफ स्टफ फॉर डझन्स आन्सर्स अँड ॲडवाईस. अँड दॅट इज ही गेट द टाईम टू मेक द आन्सर. की जो 10 मिनटं त्या समोरच्या व्यक्तीची बडबड ऐकून घेतल्यानंतर तो त्याच्या मनातल्या मनात सगळे उत्तर तयार करायचा आणि त्या व्यक्तीचं सॅटिस्फॅक्शन करायचा. देन ही टोल्ड द पर्सन बिफोर हिम गेझिंग ॲट हिज पाम. तो काय करायचा, त्याचा तळहात बघायचा. पाम म्हणजे तळहात, आणि ते गेझिंग बघणे. अँड देन ही टोल्ड इन मेनी वेज यू आर नॉट गेटिंग द फुलेस्ट रिझल्ट फॉर युअर एफर्ट. बऱ्याच याच्यामध्ये तुम्ही फार एफर्ट करतात, खूप प्रयत्न करतात, परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही, असं त्याने सांगतो. देन 9 out of 10 were disposed टू ॲग्री विथ हिम. 10पैकी 9 जे काही प्रश्नांची उत्तरं तो एकदम व्यवस्थित देतो. त्याच्यामुळे ते जो काही समोरच्याचं मन जे आहे ते त्याच्याकडे वळते. अँड द पर्सन्स फील सॅटिस्फाईड. असं तो कधीकधी असा प्रश्न विचारायचा, इज देअर एनी वुमन इन युअर फॅमिली, मे इवन अ डिस्टंट रिलेटिव्ह हू इज नॉट वेल डिस्पोज टुवर्ड यू. की कदाचित तुमच्या घरामध्ये एखादी स्त्री असेल आणि ती स्त्री किंवा एखाद्या व्यक्ती असेल दूरवरची असेल की ज्याच्यामुळे तुमचं कार्य पणाला जात नाही. ऑर ही गिव्ह ॲन ॲलिसिस ऑफ कॅरेक्टर. कधीकधी तो ते एखाद्या त्या व्यक्तीच्या कॅरेक्टरबद्दल सुद्धा सांगायचा. मोस्ट ऑफ युअर ट्रबल्स आर ड्यू टू युअर नेचर. आणि बरेच ज्या काही गोष्टी आहेत ते तुझ्या नेचरमुळे आहे, तुझ्या स्वभावामुळे आहे, असं तो त्या व्यक्तीला सांगायचा. देन हाऊ कॅन यू बी अदरवाईज विथ अ सॅट्रॉन वेअर ही इज. आणि तो सांगायचा की कधीकधी तुमचा शनी भारी आहे वगैरे वगैरे, जसे आपल्याला भवितव्य सांगणारे सांगतातच. सो यू हॅव ॲन इम्पिटियस नेचर अँड रफ एक्सटर्नल. तो सांगतो की तुम्ही एक इम्पिटियस नेचर म्हणजे उतावीळ्या स्वभावाची आहात, त्याच्यामुळे तुमचं काम होत नाही. दिस इज एंडियर्ड हिम टू देअर हार्ट्स इमिडिएटली. आणि याच्यामुळे दॅट द कस्टमर हू कम टू आस्क हिम फ्युचर, दॅट इज इंडियर्ड म्हणजे ॲग्री करणे. त्यांना लगेच ते ॲग्री होत होते. फॉर इवन द मिडेस्ट ऑफ अस लव टू थिंक दॅट ही वॉज बायडिंग एक्सटेरियर. त्याच्या बाह्यांगावरून, त्या व्यक्तीच्या बाह्यांगावरूनच तो व्यक्ती जो काही कस्टमर असायचा त्याला कुठेतरी समजून जायचं की हो, हे जे आहेत ॲस्ट्रॉलॉजर हा फार ज्ञानी आहे, हा आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगत आहे. अँड द पीपल अट्रॅक्ट टू देअर गेस्चर्स ऑल्सो ॲज वेल ॲज द पीपल ॲग्री विथ द ॲन ॲस्ट्रॉलॉजर. सो दिस इज द फर्स्ट पार्ट ऑवर ॲन ॲस्ट्रॉलॉजर्स डे. Line by line I try to make understand student. So if you like this video, please like and subscribe my channel. Thank you very much.